नमस्कार, मी भरत मुकुंद ताम्हनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर पुण्यामधनं उपस्थित आहेत अनिताताई आणि सुनीताताई. त्या दोघींनी आता नुकतीच नर्मदा माईची पायी परिक्रमा पूर्ण केली आणि त्यांचे अनुभव ऐकण्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. परंतु सुरुवातीला तुम्हाला जी नेहमी मी रिक्वेस्ट करतो ती मला करायची आहे की तुम्हाला जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन दाबा. सबस्क्राईब एक बटन असतं, आपण जिथे व्हिडिओ बघतो त्याच्या खाली एक लाल कलरचं बटन असतं, ते दाबलं आणि बेल आयकॉन दाबला की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे अपडेट येतील. म्हणजे आता नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यावर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल, तर तुमचे व्हिडिओ कुठले मिस नाही होणार. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याच्यासाठी कोणत्याही प्रकारचा चार्ज लागत नाही. आणि ज्यांना पण आपल्या चॅनलला आर्थिक मदत करायची आहे त्यांच्यासाठी मी QR कोड देणार आहे कोपऱ्यात, ते स्कॅन करून आपल्याला मदत करू शकतात. ते ऐच्छिक आहे, कोणावरही त्याची जबरदस्ती नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी करावं, ज्यांची इच्छा आहे त्यांनी. तर आपण आता दोघींचं स्वागत करूया आपल्या चॅनलवर, भारत भ्रमंतीवर. अनिताताई आणि सुनीताताई, तुमचं दोघींचं स्वागत आहे भारत भ्रमंती चॅनलवर. नर्मदे हर. नर्मदे. तर अनिताताई, तुम्ही पहिलं सांगा की तुम्हाला नर्मदा परिक्रमा करण्याची त्याचा विचार मनात कसा आला, कोणत्या गोष्टीमुळे ते क्लिक झालं, त्याच्याबद्दल तुम्ही थोडं सांगा. आणि स्वतःची पहिली आधी ओळख करून द्या. नर्मदे नर्मदे. मी मी हाऊस वाईफ आहे. माझं शिक्षण वगैरे जास्त झालेलं नाहीये. म्हणजे माझं शिक्षण 9वी पर्यंत झालेलं आहे. मी जशी लग्न झाली तशी हाऊस वाईफच आहे. ओके. आणि नर्मदा परिक्रमा करण्याचा विचार माझ्या मनात बिलकुल पण नव्हता. म्हणजे कधी मी विचार केलाच नव्हता की आपल्याला जायचं एवढं लांब चालण्याचा. मी कधीच केला नव्हता विचार. कारण दोन वर्षापूर्वी आम्ही गाडीने केला होता. आणि गाडीने केल्यानंतर जी असते ना मैया, मी तिची रोज करत होते, खूप पूजा करत होते मी रोज तिची. त्याच्यामुळं एखाद्या वेळेस मला ओढ लागली असेल, पण माझ्या मनात कधी आलं नाही की मी चालत जाऊया म्हणून. बरोबर. कारण मी दमतीची पेशंट आहे, मला संधिवात आहे, त्याच्यामुळं मला शक्यच नव्हतं ते. बरोबर. पण माझी ही आहे मैत्रीण, ही सहज म्हणली जायचं का चालत. मी नाही रे बाबा, मला नाही यायचं चालत. यांचं काय केलं, 1 महिना गेलं पुढं. 1 महिना गेल्यानंतर पुढं मी परत विचार केला, आपण जाऊ शकतो का चालत. नाही जाऊ शकत. तरी पण नंतर काय हरकत आहे प्रयत्न करायला. आणि कसलाही मी विचार केला नाही. घरामध्ये सगळे नको म्हणत होते, पण माझे जे मिस्टर आहेत ते म्हणजे जातो. मग मी त्याच्यामुळे निघाले. बरोबर. सुनीताताई, तुमच्या बाबतीत कसं घडलं ही गोष्ट, म्हणजे परिक्रमेची इच्छा, आणि तुम्ही स्वतःबद्दल थोडं सांगा, तुमचं नाव पूर्ण. नर्मदे हर. नर्मदे. मी पागोळे, पुणे जिल्ह्यातील पागोळे या गावी माझं घर आहे. पण इथे पुण्यात मी इंटरव्ह्यू साठी आलेले आहे. म्हणजे माझी मुलगी इथे पुण्यात आहे, दोन्ही मुली माझ्या पुण्यात आहेत. ओके. त्यामुळे मी आपल्याशी संपर्क साधला आणि आपण आम्हाला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल आम्ही प्रथम तुमचे आभारी आहोत. धन्यवाद. तर तुम्ही स्वतःबद्दल. मी स्वतः हाऊसवाईफच आहे आणि मला अध्यात्माची आवड आहे पहिल्यापासूनच. अगदी म्हणजे जवळजवळ 15-16 वर्षाची होते तेव्हापासून जसं कळतंय तसं जास्त मला देवाविषयी अशी ओढ किंवा पुस्तकं वाचणं वगैरे माझा छंदच होता. आणि त्याच्या ओढीने म्हणा किंवा मी असं हा माझा प्रवास चालूच होता. पायी वारी करणं किंवा हे उपवास कर, हे व्रत कर, हे असं म्हणजे असं माझा जीवनाचा म्हणजे संसारातील हा प्रवास चालू होता. आणि त्या काळातच म्हणजे मला माझं 1981 साली लग्न झालं सर. तर मला शिक्षणाची पण खूप आवड होती आणि ती मला पूर्ण करता आली नाही. त्याच्यानंतर मी मग माझा मुलगा 12वीत असताना मी माझं मुक्त विद्यापीठातून माझं BA पूर्ण केलं मी. आणि विशेष म्हणजे मला असं PhD पण करायची इच्छा होती. पण काय झालं की वारकरी कीर्तन हे शिकण्याची मला इच्छा झाली. आणि मग मी आता सध्या 3 वर्षाचा पारमार्थिक सेवा प्रतिष्ठान या मी त्याचं शिक्षण घेत आहे. आणि तोच माझा छंद शेवटपर्यंत मी जोपासणार आहे. आणि काहीतरी आपली समाजाची सेवा आपल्या हातून घडावी हाच त्याचा मुख्य उद्देश आहे. काहीतरी आर्थिक बाजू मला चांगली व्हावी हा त्याचा हेतू नाहीये. फक्त एक आत्मिक समाधान आणि
समाजाची काहीतरी आपण देणं लागतो आणि बरोबर. समाजात काहीतरी जागृती हो. व्हावी हाच त्याचा मागचा होतो. बरोबर, ठीक आहे. तर तुम्हाला परिक्रमेची इच्छा कधी निर्माण झाली, कशामुळे? परिक्रमेविषयी मला म्हणाल तर तसं काहीच माहिती नव्हतं. हम्म, म्हणजे कोरोनाची पहिली लाट होती त्याच्या आदल्या वर्षी मी गाडीने परिक्रमा केली. हम्म, तर त्याच्यानंतर मग परत दुसऱ्या लाटेच्या वेळेला पण आमचे महाराज म्हटले, म्हणजे जे आमच्या वारीला बरोबर असतात आणि जे माझे गुरुस्थानी आहेत, हम्म, त्यांनी मग मला सांगितलं की आपल्याला, म्हणजे सुरुवातीला जेव्हा मी गाडीने परिक्रमा केली त्यावेळेला मला त्यांनी सांगितलं की आपल्याला नर्मदा परिक्रमेला जायचं आहे. तर मी महाराजांना म्हटलं, म्हणजे काय आहे नर्मदा परिक्रमा, हे काय आहे, काही मला माहिती नाही. आता एवढे तीर्थस्थानाचं ऐकलेलं आहे, बरोबर. पण याच्याविषयी मला नाही. तर त्यांनी मला म्हटलं की ती नदीच परिक्रमा असते आणि ती गाडीने करायची, आणि बरोबर. जेव्हा तू करशील तेव्हा तुला त्याचा आपोआप माहिती होत जाईल म्हणे. एवढं काही तुला डिटेल सांगण्याचं काही कारण नाही म्हटलं. मग मी हो म्हटलं आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन मी 3 वेळा माझी गाडीने पूर्ण परिक्रमा झाली. बरोबर. मग चालत जायचं जायचं. कधी मनात आलं, चालत चालत जायचं? जायचं म्हणजे ज्या वेळेला मी 3दा केली त्यावेळेला ही ओढ वाढतच गेली. हम्म, आणि मग असे पायी परिक्रमावासी दिसले की त्यांच्याशी आम्ही संवाद साधायचो. हम्म, आणि मग त्याच्यातून असं आंतरिक मनातून वाटू लागलं की आपणही आपल्या जीवनात या आयुष्यात हे करावी, जेणेकरून आपल्या जीवनाचाही उद्धार होईल आणि काहीतरी एक आपल्या साधना घडेल, हम्म. की आशा धरून त्याच्याकडे मी वळले. बरोबर. अनिताताई, तुम्ही जेव्हा ठरवलं परिक्रमेला चालत जायचं, त्यावेळेला तुमच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती? 3,500 किलोमीटर चालायचं आणि तुम्ही जाणार एकट्या, तेव्हा घरच्यांनी त्याच्याबद्दल काय सांगितलं तुम्हाला? घरचे काय म्हटले, तू चालू शकत नाही, बरोबर. तू 10 दिवस चालणार आणि वापस येणार. हम्म, 10 दिवस तरी जाईल ना, मी चालेल ना 10 हा. दिवस तरी. हम्म, मला पण वाटलं नव्हतं की मी बरोबर. एवढं पूर्ण लांबचा होईल. प्रवास पाहिजे म्हणून. हम्म, सगळे मग फोन करत होते, ये निघून, हम्म, तुला दम आहे, तू आजारी पडशील, हम्म, उगी त्रास घेऊ नको. हम्म, फोन करायचं, आला ना फोन सांगणार की हम्म. मी आता आहे, मी चालत आहे, नंतर बोलते. असं टाळत गेले त्यांना, हम्म. हा, हा. नाही दिली. बरोबर. मग त्यांना असं रिक्वेस्ट की मला जाऊ द्या, मला बघू तर द्या. मी येते म्हणलं 10 दिवसामध्ये, मी काही जाणार नाही 4 महिने, तसंच मी येणार आपल्याबरोबर. असं त्यांना समजावून हे करून बाहेर पडले एकदा. घराच्या बाहेर पडायचं होतं, नंतर काय तर होऊ दे म्हणलं मी. सुनीताताई, तुमच्याबद्दल कसं झालं? तुम्ही जेव्हा घरी सांगितलं की मी मोठ्या परिक्रमेला चालत जाणार, तेव्हा तुमच्या घरच्यांनी काय त्यांची प्रतिक्रिया होती? आता घरचं वातावरण तसं थोडं स्ट्रिक्टच आहे. हो. म्हणजे मिस्टर पोलीस होते, हा, PI म्हणून त्यांनी नोकरी केली. हा. तर थोडस म्हणजे आता त्यांचं कसं मी म्हणेल तसं असं थोडस असतंच ना, बरोबर. त्यांचं ती ड्युटीच होती त्या पद्धती. हो. त्याच्यामुळं घरात पण तसंच त्यांचं होतं. हम्म, मला तरी पण त्यांनी आता जाऊ नको असे बोलले नाही. हम्म, बघ म्हणे, तुला जमत असेल तर जा. हम्म. आणि म्हणजे त्यांनी नकार असा दिलाच नाही. मग मी म्हटलं ठीक आहे, मग आता ह्यांनी हो म्हटले तर मग मुलाचं काय, मुलाला कोणी एवढं हे करते. बरोबर. मिस्टरांनी परवानगी दिल्या मुलाला समजावू शकतो, बरोबर. असं माझा समज झाला. मुलगाही म्हणतो, ठीक आहे मग मी आता व्हिडिओ बघितले तर त्यात तर खूप खडतर प्रवास आहे, मग तुला झेपेल का? तर हो बाळा, मी जाईल म्हटलं. मला काही तशी तू काळजी करू नको, मला स्वतःला आत्मविश्वास वाटतोय की मी करू शकते म्हणून. आणि कारण मला तसं आजारपण काहीच नाहीये, BP शुगर असं काहीच नाहीये. त्याच्यामुळं मला एक खात्री होती की मी हे करू शकेन, आणि मैयाची कृपाही माझी होईल असं मला एक पूर्ण विश्वास होता मैयावर. बरोबर. अनिताताई, परिक्रमेला निघण्यापूर्वी तुम्ही शारीरिक आणि मानसिक पातळीवर काय तयारी केली? म्हणजे चालण्याची प्रॅक्टिस केली का? आणि मनाचा निर्धार कसा पक्का केला, जायचंच आहे आपल्याला, तर चालण्याची काही प्रॅक्टिस केली होती तुम्ही पूर्वी परिक्रमेला निघायच्या आधी? नाही, अजिबात नाही. चालण्याची अजिबात नव्हती केलेली. फक्त ठरवून घराच्या बाहेर पडायचं, मग तिथून ठरवूया बरोबर जातो किंवा पुढे जातो की अर्ध्यात येतो, बरोबर, हे नंतर करायचं. कधीही मी चालण्याची केली नव्हती, फक्त गोळ्या औषधं घेतले ते सगळं बरोबर. हा, बरोबर. तुमच्याबद्दल काय सांगाल सुनीता? तुम्ही काय प्रॅक्टिस वगैरे केली होती चालण्याची? हो, म्हणजे तसं रोजचं थोडंसं 2-3 किलोमीटर चालायची सवय
मी ठेवलेली होती. बरोबर. आणि गावी राहत असल्या त्या वातावरणात असं छान वाटतं सकाळी फिरायला. त्याच्यामुळे मला सवय होती तेवढी. पण 3 किलोमीटर आणि इकडे 30 किलोमीटर चालायचं हे खूपच हो. अंतर, म्हणजे त्यात बरोबर. काहीच उपयोग होणार नव्हता. बरोबर. असं हे मनालाही पण तरी वाटलं की चला मैया करून घेईल आपल्याकडून, बरोबर. आणि म्हणून निघाले मी. बरोबर. पहिल्यांदी परिक्रमा जेव्हा तुम्ही सुरुवात केली ओंकारेश्वरवरनं, त्याच्याबद्दल सांगा. तुम्ही दोघी इथून निघाल्या कशा? 2 नोव्हेंबरला आमची होती. हम्म. आम्ही 30 तारखेला निघालो, हा. ट्रेनने निघालो. हा. मग ही आली दौंडला, हा. आणि तिथे सगळे आम्ही भेटलो. म्हणजे कुणी इथून निघालं, कुणी दौंडवरनं, असं निघत निघत आम्ही पोहोचलो तिथं. बरोबर. खंडोबाला पोहोचलो पहिले. खंडव्याला. खंडोबावरून मग ओंकारेश्वरला गेलो. मग तिथं गजानन महाराज म्हणून मठ आहे, तिथं थांबलो आम्ही 1 दिवस. बरोबर. आणि मग दुसऱ्या दिवशी मानधाता केली. बरोबर. मानधाता करत वाटलं ती मानधाता करून घरी जाते काय की वाटलं. कारण खूप मोठी होती आणि अशी उंच दगड, परत असं मी म्हणलं आता मी करते का नाही, काय करत नाही, तिथं दमली होती मी. मग तिथून मग संकल्प झाला दुसऱ्या दिवशी, आणि मग पाठीवर आपलं ओझं उचललं, चालायला लागले. म्हणलं जे होईल ते होईल, चला. तुम्ही काय सांगाल ताई? आणि सुनीता ताई, तुम्ही काय सांगाल? तुमचा काय अनुभव राहिला मानधाता परिक्रमा करताना? मानधाता करताना थोडी थकली होती मी पण, आणि जाताना खूप उत्साह होता. आणि त्याच्यानंतर मानधाता केल्यावर थोडासा त्याचं जनक आपल्याला जाणवली. म्हणजे हे अशा पद्धतीने आपल्याला करावं लागणार आहे. बरोबर. मनाला गुंतवून घेतला आम्ही. बरोबर. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला ओंकारेश्वर पासून आम्ही संकल्प सोडला आणि चालायला लागलो पायी परिक्रमेला, त्यावेळेला असं झालं की मोरटक्काला पोहोचायचं होतं. जवळजवळ 17-18 किलोमीटर ते अंतर आहे. बरोबर. ओंकारेश्वर ते मोरटक्का. आणि त्यावेळी माझं वजनही खूप, म्हणजे जवळजवळ 82 किलो वजन होतं माझं. तर आणि बॅगेत पण वजन जवळजवळ 8-9 किलो असणारच ते अंदाजे. आणि मग हे एवढं घेऊन उन्हात चालायचं म्हटल्यावर ते खूपच त्रासदायक वाटलं मला पहिल्या दिवशी. इतकं त्रासदायक की म्हणजे अगदी, म्हणजे ते विसरू शकत नाही तो पहिला दिवस. परिक्रमेत मला कधीच त्रास झाला नाही, पण तो पहिल्या दिवशी इतका त्रास झाला. 17 किलोमीटर होतं. 17 किलोमीटर. तर पाय असे अक्षरशः तसं काही कुणीतरी मला ओढत चालवले असं म्हणजे मला जाणवत होतं. इतकं म्हणजे मी कळून गेले होते पहिल्या दिवशी. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी सर्व एकत्र आलो आम्ही, जेवढा आमचा 10-11 जणांचा ग्रुप होता. मग त्याच्यात एक कमल नावाची एक मुलगी होती. मग तिला म्हटलं, अगं माझे खूप पाय दुखायला लागले, आज पहिल्याच दिवशी या अवस्था, तर कसं व्हायचं माझं. मग तिने थोडस तेल वगैरे घेऊन मालिश केलं, आणि जे पायाचे पंजेचे जे पॉइंट असतात ते पॉइंट असे धरून असे छानपैकी मालिश केल्यावर मग मला आराम पडला. आणि त्याच्यानंतर मला पूर्ण परिक्रमेत माझे कधी पाय दुखले नाही. म्हणजे तिच्या हाताचं ते पूर्ण काय महिलेनेच त्याकडून मला तालीम औषध म्हणा किंवा तालीम उपाय मला माझ्या पायावर झाला होता. आणि तो तिला पूर्ण परिक्रमेपर्यंत अगदी जवळ 10-15 वेळा तिला म्हटलं असेल, अगं कमल माझे पाय अजूनपर्यंत दुखले नाही, माझ्या पायाला हात लावला आणि एवढं मालिश मस्त केलं ना, जाणवलंच नाही. म्हणजे हा एक मोठा अनुभव होता मला. बरोबर. तुम्ही काय सांगाल ताई, अनिता ताई, पहिल्या दिवसाबद्दल? मी तर गेली चालत, काय वाटलं नाही मला, पाय वगैरे दुखले नाही. पण पायाला जी फोडं यायला चालू झाली माझ्या, 21 दिवस पायाची फोडं माझी नीट झाली नव्हते. मी रडत होते मी अक्षरशः. बरोबर. आणि जे पहिल्या दिवशी उन्हातून चालताना, म्हणजे जेव्हा आपण सुरुवात करतो, सकाळी तुम्ही किती वाजता सुरुवात केली चालायला त्या दिवशी? 10 वाजता. पहिल्या दिवशी आम्ही उतरलो होतो ना, तेव्हा सगळं म्हणजे संकल्प करून सगळ्यांना जमा करून कुठून जायचं, काय करायचं, सगळं हे करेपर्यंत 10 वाजले आम्हाला. 10 वाजले. मग 10ला जी सुरुवात केली तेव्हा ऊन भरपूर पडते तिकडे. 10 पासून जे ऊन तुम्हाला लागलं, तर ते ऊन कसं वाटलं पहिल्या दिवशीचं? काय त्याच्याबद्दल काय अनुभव आहे?
मी मला काय ऊन जाणवलं, पण मी हा. इतकी ह्याच्यात होते ना, हा म्हणते त्याला जोमात होते. हा की जायचं मला होतं. आणि मी लवकर पोहोचली तिथं. बरोबर, तुम्ही मी फास्ट सगळ्यात चालत गेले. सगळ्यात हा. first मी काय, बरोबर बरोबर काय झालं नाही मला पहिल्या दिवशी. बरोबर. आणि मग पहिल्या दिवशी तुम्ही दुपारची भोजन प्रसादी कुठे घेतली दुपारची? रस्त्यामध्ये असतात ना, हा, त्या आश्रमामध्ये थांबून भोजन प्रसादी रस्त्या घेतली. हम्म. 7 किलोमीटर गेल्यावर असतंय आश्रम असतंय, तिथं बोलवतात ते, या म्हणतात प्रसादी घेऊन जावा म्हणून. बरोबर. मग तसं देतात. पहिल्या दिवशी हा. किती वाजता तुम्ही भोजन प्रसादी 1-1:30 ला घेतली का पहिल्या दिवशी? पहिल्या दिवशी 1:30-2 वाजल्या होत्या मला. हा. आणि त्याच्यानंतर परत चालायला सुरुवात लगेच केली की थोडा आराम करून सुरुवात केली? 20 मिनिटं बसलो हा. आणि मग केलं चालायला सुरुवात. बरोबर. आणि मग पोचलो तिथं, मग संध्याकाळी भोजन प्रसादी मिळाली रात्रीच्या मला. आराम केला मग आम्ही. बरोबर. तर आता परिक्रमा जेव्हा तुमची पूर्ण चालू होती दोघींची, त्यावेळेला तुम्हाला काही अनुभव आले असतील मैयाचे, त्याच्याबद्दल काय सांगाल? दुसऱ्या दिवशी पोहोचल्यानंतर मला रात्रभर उलट्या झाल्या. हम्म. इतक्या उलट्या झाल्या ना, म्हणजे शक्तीच नाही राहिली. दोघींना आम्हाला झाल्या. हम्म. शारदा म्हणून आणि आमच्या दोघीला उलट्या झाल्या. आम्हाला वाटलं आमचा प्रवास संपला आता आणि नाही. मग 8 वाजेपर्यंत सकाळी कमी झालं. 8ला परत आम्ही तिथून निघालो. हम्म. मग तिथून परत कोणी पुढं कोणी मागं असं गेलो. मग दोघी सोबत होतो. चालता चालता आम्हाला म्हणजे लगेच काय अडचण आली नाही आम्हाला. हम्म. 7-8 दिवसांनी मग आम्हाला थोडस प्रॉब्लेम आला. जेवायला लवकर मिळालीच नाही आम्हाला. हम्म. मग तेव्हा काय म्हणते, पाणी तर माग नाही एका घरामध्ये. आम्ही म्हणलं पाणी द्या जरा मैया. मी म्हणलं ठीक आहे. परत ते पाणी आणायला गेला मी म्हणजे आता थोडं भाकरी पण मागू. मैया एक रोटी दिलो म्हणलं. आधा आता खा लेंगे. आधा खा लेंगे म्हणलं. ती मैया म्हणजे आधा घेऊन खाते, आओ हमारे घर में आओ भोजन करो म्हणजे. एवढा आनंद झाला आम्हाला. पाणी नव्हतं आमच्या मध्ये, पाणी संपलेलं होतं. पाणी रस्त्याने कुठंच नव्हतं. मग सगळं हे होतं म्हणजे जाताना काहीच नव्हतं, पाणीचा हापसा पण नव्हता. मग पाणी देत होतं, मग त्याचे हात पाय तोंड धुतले आणि आम्हाला भेंडीची भाजी चपाती मिळाली. एवढा आनंद झाला. 8 दिवसात मिळालीच नव्हती कधी. रोटी करंजा वगैरे त्याची केलं होतं, त्यांचा सण काय तर होता. तर मला खूप आनंद झाला मला. मग आपण पहिल्यांदा खाल्लो आम्ही. चप्पलचे आणि माझे शूज टोचायला लागले, मला फोडं यायला लागले. मी जशी सोडून जाईल तशी जे रस्त्यात दिसत त्याला भैया आपली चप्पल दे दो ना, और मेरी चप्पल दे दो असं म्हणले. तिची चप्पल घातली, माझी चप्पल दिली. तिला आनंद झाला. माझी चांगले शूज मिळाले. तर तिची कपडे असं मला टोचायला लागलं पायाला. फोडं आले तिथे. दोन्ही पण पायाला फोडं आले. चालताची ना मला. आणखी पुढे गेलं परत एक भैया भेटली. भैयाला म्हणलं अरे तुझी चप्पल दे म्हणलं, माझी चप्पल घे. असं करत करत मी 6 जणीची चप्पल घातली. मला काय वाटलं की चप्पल जेव्हा आपण बदलतो तेव्हा फोडत चालायला वाटलं, पण ते कुठले लक्ष्ण मला. 20-21 दिवस मला फोडत टोचत होती पायाला. मी रडत होते. फोडत फुटून त्याचं पाणी चप्पल रगडून रस्त्यावर पडत होतं तरी तशी चालत होते मी. बरोबर. सगळ्यात भयानक अनुभव हा. बरोबर. तुम्ही काय सांगाल? या ताई काय सांगतील? सुनीता ताईंचा काय अनुभव आहे चालतानाचा? चालताना तसं मागे पुढे थोडंसं अगदी म्हणजे 500 मीटरवर आमचं अंतर असायचं. जास्त अंतर नव्हतं दोघींमध्ये. कधी कधी अगदी बरोबर सुद्धा चालायचं आम्ही. आणि तिची तब्येत नाजूक असल्यामुळे मला तिची चिंता वाटायची. मी म्हणायची नाही मग असं चालताना असं एकटीला ठेवायचं नाही ना. आणि आपण पुढे गेल्यावर तिला कोण बघणार मग असं मला वाटायचं. म्हणून मी तिच्या सोबतच तिने असायची. बरोबर. आणि मग पुढे म्हटलं मौनीगिरी बाबाच्या तिथे आश्रमात आम्ही गेलो. आणि त्याच्यानंतर दुसरं एक चिंचली म्हणून गाव होतं. त्या चिंचली गावामध्ये आम्ही पोहोचलो. चिंचली मौनगिरी बाबाच्या पण आश्रमात खूप छान वाटलं. तिथे जे गायी वगैरे होत्या, बाबांनी आवाज दिला तर त्या अगदी जवळ येऊन बाबांच्या अंगाचे काटे लागल्या. ते पाहून इतकं म्हणजे वात्सल्य मुक्या प्राण्यांचं बघून खूप म्हणजे मनाला ते भावलं खूप. ते खरंच मुक्या प्राण्यांना असतं ना. ते अगदी डोळ्यांनी बघितलं डोळ्यातून पटापट असे अश्रू पडले बाहेर.
आणि त्यांनी असं म्हणजे मुक्काम आम्ही तिथे केला होता. आणि सकाळचं मग उठून मग चिंचलीला आम्ही आलो. तर तिथे सुद्धा वस्ती छोटी होती ती. आणि राहण्याची वगैरे अशी सोय वगैरे तिथे नव्हती एवढी. पण ते मौनी बाबा होते ना, त्यांचं नाव पडलं कसं, त्यांनी जेव्हा करत होते ना परिक्रमा, त्यावेळेस ते मौन राहिले ते. त्यांची ना 1 वर्ष होती, म्हणजे ते 1 वर्ष 13 महिने 13 दिवस असं त्यांची परिक्रमामध्ये त्यांनी पूर्ण मौन होते. त्याच्यामुळे ते मौनी नाव. बरोबर. 1000 टाइम होते त्यांच्याकडे. गाई पण खूप सुंदर आहेत तिथल्या, छान आहेत. सगळ्यांची चांगली देखभाल करत होते. हे बघा म्हणजे मैया खाना खाया की नाही, भजन कीर्तन होतं. रात्र गेली तिथं आमची. तिथे पण आम्ही भजन वगैरे केलं. मला तर भजनाची आवड असल्यामुळे मला तर खूपच आनंद मिळाला त्या आश्रमात. आम्ही 11 वाजेपर्यंत भजन वगैरे केलं. हळूहळू आम्ही विसरत गेलो, म्हणजे आमचं कुटुंबाचा मागं राहिलो. आणि आम्हाला एकच ध्येय लागलं की चालायचं एवढं एकच ध्येय डोक्यात. फोन करायची पण आठवण होत नव्हती आम्हाला. बरोबर. आणि मग पुढे त्या चिंचणी गावामध्ये पण असं झालं की त्यांनी जेवणाची सोय केली होती, पण 10-20 लोकांना एका घरामध्ये नेऊन ते जेवायला घालायचे. आणि मग राहायला सुद्धा असं प्रत्येकाच्या घरामध्येच असं त्यांनी जागा दिली. कोणी 4-4, 5-5 असं एका घरामध्ये राहिले. आणि मग तिथे लोकसंख्या पण त्या वस्तीची कमीच होती, पण पाण्याचा पण अभाव तिथे होता. तिथे आम्ही आंघोळ न करता तिथून पुढे जाऊन मग आम्ही पुढे सोय बघितली. आणि तो एक म्हणजे एवढ्या संपूर्ण परिक्रमेमध्ये तिथेच फक्त आम्हाला थोडस पाण्याचा अभाव जाणवला, नाही तर ठिकाणी भरपूर पाणी. बरोबर. मग चालताना असा कधी अनुभव तुम्हाला आला का की आपण रस्ता चुकलोय आणि कोणीतरी येतंय आणि आपला रस्ता दाखवतोय, असा कुठला अनुभव असेल तर तो तुम्ही शेअर करा. आहे ना. आता तिथूनच गेलो पुढं, चिचलीवरून पुढं गेलो आम्ही. 2 रस्ते होते, इकडे सगळ्यात एकदम पाठीमागे आम्ही 3 जणी होतो. हा रस्ता जसा सापडे ना, आणि दिवस आला आता, दिवस आला म्हणजे मग आवडत आला दिवस. आता आम्ही घाबरलो आम्ही, कारण ते गावकरी म्हणायचे ना, तुम्ही जर लवकर केला नाही तर तुम्हाला जंगली प्राणी खाऊन टाकतील असे म्हणणार. जंगली प्राणी म्हणणार म्हणत होते ते. आम्ही आणखीन घाबरलो. आवाजच कशाच येणार, गावाचा लहान मुलांचा खेळायला पण आवाज येईना आम्हाला. मग तिथून आम्ही तिघे पण ओरडायला चालू केलो, नर्मदे 3 वेळा म्हणलो. तिथून एखादा आला मुलगा, मैया इथं जा म्हणला. अरे म्हणे एवढ्या बाजूने कोणी नव्हतं, कसं काय अचानक आला हा मुलगा. तर असा अनुभव. असा दुसरा अनुभव काय? आणि तिथून पुढं पण एक बमनगाव एक होतं, त्याच्या अलीकडे पण एक काहीतरी खेडी गावाच्या अलीकडे आम्ही चालत होतो दोघी जणी. ही एका रस्त्याने पुढे गेली, अजून ती दुसरी एक सोलापूरची एक मैत्रीण होती, ती आणि मी मागे होती. पुढे गेली थोडीशी आणि म्हटलं चला आहे चालते तर आहे, लक्ष होतं आमचं तिच्याकडे. आणि थोड्या अंतरावर होतो आम्ही, आणि एक झाडाखाली खूप ऊन पडलेलं होतं. असं कडक ऊन, असं कडक जाणवत होतं ऊन. आणि झाडाखाली एक एकदम वयोवृद्ध महिला होती. अगदी तिच्या आदिवासीच म्हटलं तरी चालेल, असं अंगावर कपडे पण नीटसे व्यवस्थित नव्हते. आणि एका बाजूला अशी उभी होती झाडाखाली. आम्हाला बघितल्यावरती तिनं हात केला आम्हाला आणि असं खुणवलं. ती काय बोलली नाही आम्हाला, फक्त खुणवलं पाणी द्या म्हणून. तर मी म्हटलं माझ्याकडे तर बॉटल नव्हती. मग ती वैशालीकडे बॉटल होती, तिला म्हटलं दे अगं पाणी. म्हटले अगं बाई आता मला तर थोडंच पाणी राहिले आणि आता आपल्याला पुढं पाणी कधी भेटायचं कधी नाही. म्हटलं अगं दे, मैया कुठल्या रूपात येईल सांगता येत नाही म्हटलं, परीक्षा घेईला. मग मी तिला द्यायला सांगितलं पाणी, आणि तिने मग वरून तिच्या हातावर पाणी दिलं. तिने ते उंजळीने पाणी घेतलं आणि नंतर मग आम्ही पुढे गेलो थोडस. आणि मग काय वाटलं मला, मी मागे वळून बघितलं तर तिथे नव्हतंच कोणी, ते झाडाखाली ती महिला नव्हती. मग तेव्हा आम्हाला वाटलं की बघा, म्हटलं बघा मैयानेच आम्हाला दर्शन दिलं. आम्हाला दर्शन म्हणजे पायाला सुद्धा स्पर्श करता आम्हाला दिसलं नाही की आम्हाला स्पर्श करावा म्हणून. असं म्हणजे इतकं असं अनाबरोबर होतं. आपल्याला काही वेळेस असं कळून येत नाही की मैयाच आहे किती म्हणून, पण आम्ही मनोमन जातो की ती नक्कीच मैया होती म्हणून. आणि त्याच्यानंतर सेलमेटच्या त्या शुलपाणीच्या याच्यात सेलमेटचं गाव होतं, तिथून पण बरंच पुढे आम्ही गेलो. आणि खूप असं उंच, म्हणजे जवळजवळ 5-6 किलोमीटरवर तिथे अगोदर सांगितलं होतं की पुढे पाणी वगैरे काही नाही.
बाटल्या वगैरे भरून घ्या. पण तरी ते पाणी किती पुरणार ना एक बॉटल आपल्याला, आणि ओझं होतं म्हणून जास्त पण घेता येत नव्हतं. मग इतकी तहान लागली होती, जवळजवळ 3-4 किलोमीटर पुढे अंतर राहिलं होतं, आणि तरी पण पाणी कुठे दिसतच नव्हतं. आणि कसं तरी धापा टाकत टाकत ते चढलो आम्ही. त्या डोंगराचा पूर्ण चढ होता पूर्ण, आणि आजूबाजूला काही घर वगैरे काहीच नव्हते तिथं. आणि वरती एकदम टेकडावर उंचावरती चढून गेल्यावरती एक महिला अशी हंडा घेऊन बसली होती पाण्यात. आणि इतकं हायचं वाटलं ना, की असं वाटलं की खरंच परमेश्वरच आपल्याला धावून आलाय पाणी घेऊन. इतकं म्हटलं मैया तू खरंच ग आम्हाला आमच्यासाठी किती कष्ट घेतले म्हटलं. 5 किलोमीटर होते, 5 किलोमीटर ती अंडा घेऊन आली होती. 5 किलोमीटर 5 किलोमीटर अंतर लांब ती पाणी घेऊन आली होती आमच्यासाठी, परिक्रमा वाचण्यासाठी. बरोबर. तो पण एक क्षण म्हणजे अगदी अविस्मरणीय आहे. खूपच म्हणजे लक्षात ठेवण्यासारखंच येतो. बरोबर. कधीच विसरू शकणार नाही. कारण कष्टाला एवढी कोरड पडली होती, आणि पाण्याची जाणीव, पाणी नसल्यावर कसं अवस्था होती ती तिथं आम्ही जाणीव झाली त्याची आम्हाला. बरोबर. असा कुठला अनुभव आहे की आपल्याला आता असं चालता चालता आपल्याला कधी कधी इच्छा होते की आज आपण गोड खाऊया काहीतरी, किंवा आपल्याला आज काहीतरी खायला हे मिळायला पाहिजे, आणि मग त्या आश्रमात गेल्यावर ते नेमकं मिळतं आपल्याला, किंवा कोणतरी रस्त्यात आणून देतं, असा कुठला अनुभव तुम्हाला आला चालताना? त्याच्याबद्दल काय सांगाल? आता एक ठिकाणी चालत होतो आम्ही, आणि ती त्यावेळेस पुढे गेली होती. तिला एक अजून जोडीदारीने भेटली होती मैत्रीण. मग ती म्हटली मी चालते पुढं, आणि आम्हाला स्नान करायचं होतं, खूप थंडी होती. त्याच्यामुळं मग आम्ही म्हटलं थोडस जरा 8-9 वाजता करूया स्नान, अगदी 5 वाजता नाही शक्य म्हटलं आपल्याला. बरोबर. आणि आदल्या आम्ही बाजारात म्हणजे चालत असतानाच बाजार होता त्या गावचा, आणि तेव्हा मेथीची भाजी अशी कोवळी लुसलुशीत बघितली, आणि म्हटलं आता हे जर आपल्याला खायला कोण देणार ना आपल्याला एवढं बनवून. आणि मग कशी काय आता काय करायचं, आपण मागून घेऊन कोणाच्या तरी घरी बनवूया असं पण विचार मनात आला. परत म्हटलं जाऊ दे बघूया पुढे, मग असं म्हणजे मनात आला. परत पुढे आम्ही चालत राहिलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मग जेव्हा आम्ही थंडी होती, उशिरा थोडस स्नानासाठी पुढे जाऊन म्हटलं स्नान करूया, आणि चालत राहिलो. मग 9 वाजले असतील त्यावेळेस. आणि मग चालता चालता एक म्हणजे भिंतीवर असं घराच्या बाजूला असं वरांडा असतो, त्यातून एक महिला आतमध्ये स्वयंपाक करताना दिसली आम्हाला वरांड्यामध्ये. मग चूल पेटलेली होती, आणि मग मी वैशालीला म्हटलं अगं देव तिथे स्वयंपाक चाललाय, काहीतरी आपण रोज ते चपात्या खाऊन कंटाळा आलाय ग आपल्याला, आता भाकरी खायची इच्छा झाली. म्हटलं भाकरी खाऊया आपण, त्यांना म्हणूया की आपण पीठ द्या आम्हाला. मग म्हटलं आम्ही गेलो 2 जणी. ती वैशाली म्हटली मी नाही मागणार बाई, तुला मागायचं तर माग. मी म्हटलं ठीक आहे मी मागते म्हटलं. म्हणून मग आम्ही म्हटलं चल तर खरं आपण जाऊया. गेलो मग तिथं नर्मदे हार म्हटलं, आणि मग त्यांना म्हटलं मग या थोडासा आटा मिलेगा क्या बाजरी का, तो हम हमारे खुद हाथ से बनाएंगे हम. ते म्हणले बाजरी का आटा नाहीये, मक्के का आटा मिलेगा. तिने कुठून तरी सांदी कोपऱ्यात थोडस होतं कशात तरी फडक्यात गुंडाळलेलं, ते आम्हाला दिलं 2-3 भाकरीचं. आम्हाला इतकं छान वाटलं. मग ती चूल पेटलेली होती, मी 2-3 भाकरी केल्या. मग नंतर म्हटलं मैया अभी सब्जी क्या बनाएंगे, तर तिने म्हटली अभी मेथी का सब्जी वो चुन के रखा है अभी वो ही बनाएंगे. मग म्हटलं बघ मैया कालच मी म्हटलं होतं की मेथीची भाजी खायची इच्छा झाली, तर मैयाने आणि तिने हेही सांगितलं की मी कालच करणार होते, पण मला परत वाटलं की नको आपण करायला, म्हणून मी नुसता मसाले भात बनवला आणि आम्ही त्याच्यावरच जेवलो. म्हणजे मैयाने तिला सांगितलं की उद्या तुझ्या घरी येणार आहे, मग यांच्यासाठी म्हणजे एक माझ्या मनाला म्हणजे मैया कधी आपल्याला आपला हट्ट पुरवते, त्याच्यातून आपल्याला आपल्याला ते पण काय खाऊ वाटेल ना, आपण म्हटलं ना मला हे खाऊ वाटायला लागलं, ते आपल्याला मिळतच. बरोबर. जेव्हा सकाळी आपण चालतो परिक्रमेत, सकाळी आपण चालतो त्यावेळेला जे म्हणजे निसर्ग तिथला आणि तिथले पशुपक्षी, आणि त्यामुळे जे मनामध्ये देवाबद्दलचे विचार, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे बऱ्याच जणांना असं होतं की जेव्हा चालतात ना तेव्हा त्यांना एवढी तंद्री लागते की त्यांना कधी कधी असं वाटतं की आपल्याला चालवते मैया, आपण चालत नाहीये, आपल्याला ढकलते मैया, असा बऱ्याच लोकांना अनुभव जेव्हा एकांतात जेव्हा चालतात तेव्हा.
तर असा तुम्हाला कधी अनुभव आला का की आपण एकांतात चालताना आपल्याला कोणतरी चालवतंय, असा तुम्हाला कधी अनुभव आला का दोघींना? हो ना, मी ना चालण्याची म्हणजे शक्तीच नव्हती हा. आणि मला असं वाटत नव्हतं की कधी मी चालेल. हा. पण ते दिवस मी खूप रडले, पायाला थोडा आणि तिथून जे मला अशी शक्ती आली, हम्म. मैयाची शक्ती आली म्हणायचं हा. किंवा तंद्रीमध्ये चालतो म्हणायचं आपण. चालतो ते मी, माझे पाय चुकलं नाही काय नाही, मी नेहमी चालायची, पुढं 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 जायची. आणि मला असं सकाळी उठल्या तर पटपट पटपट आंघोळ करून लवकर जेव्हा 6 वाजता आम्ही निघालो तर आम्ही लवकर पोहोचू बरोबर. संध्याकाळच्या आश्रमला. कधी 25 कधी 30 किलोमीटर असणार, कधीतरी 20 असणार. त्याच्या ओढीनं आम्ही चालत होतो. फक्त आम्हाला काय आश्रम गाठायचा आम्हाला संध्याकाळचा. त्या ओढीमध्ये चालायचं. पाय दुखते हे विचार सुद्धा आम्ही करत नव्हतो. बरोबर. रस्त्याने मिळतं खायला नाही मिळत, पण असं कधी झालंच नाही की आम्हाला बाल म्हणा भोजन प्रसादी मिळाली, असं कधीच झालं नाही. मी मिळतच होतं. 5 किलोमीटर गेला कोणीतरी थांबणार घेऊन. बरोबर. समजा आपल्याला उपीट मी म्हणलं बाई मला खूप उपीट खाऊ वाटायला लागले. पुढे गेले की उपीट मिळणार आपल्याला. पोहे खाऊन खाऊन कंटाळा आलाय, मग उपीट मिळणार आपल्याला. म्हणजे जे आपण इच्छा करत ते खायला मिळत होता. बरोबर. ते नर्मदे हर हा जो मंत्र आहे, नर्मदे हर, हा तुम्ही जेव्हा पहिल्यांदा म्हटलात, प्रत्यक्षात जेव्हा वापरलात, तेव्हा तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे त्या काठावर हाच एक मंत्र आहे, कोणतंही काम असेल तर नर्मदे हर म्हणायचं. तुम्हाला जेवायला हवंय तरी नर्मदे हर, तुम्हाला पाणी हवंय तरी नर्मदे हर, तुम्ही संकटात आहात तरी नर्मदे हर, तुम्ही आनंदात आहात तरी नर्मदे हर. तर ह्या मंत्राचा तुम्हाला कसा अनुभव आला, कसं वाटलं त्याच्याबद्दल? नर्मदे हर. नर्मदे हर मध्ये एवढी शक्ती आहे ना की आपण अडचणीत राहू दे, संकटात राहू दे, नर्मदे हर म्हणलं तो संकट, तो प्रॉब्लेम दूर होतो आपला. बरोबर. दोन वर्षापूर्वी आम्ही गेलो होतो गाडीनं, आम्हाला तेव्हाच कळालं नर्मदे हर म्हणजे गाडीने गेली. नर्मदे हर म्हणजे किती शक्ती. पण जेव्हा चालत गेलो तेव्हा आम्हाला जास्त कळालं नर्मदे हर एक पाणी नसून ती शक्ती आहे आम्हाला. म्हणजे असं कधी नव्हतं ना, नर्मदा परिक्रमा म्हणजे काय तेच माहिती नव्हतं. बरोबर. नंतर प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा आम्हाला भूक लागायची तेव्हा आठवायचं, बापरे नर्मदे हर म्हणल्यानंतर आपल्याला वेगळी शक्ती म्हणजे शरीरामध्ये भावना होती आपल्या. नर्मदे हर म्हणले की आपल्याला म्हणजे सोपं होतं, चालणं सोपं होतं. आणि जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा आपण नर्मदे हर म्हणतो, तेव्हा असं फिलिंग होतं की हा आपला आजार कुठंतरी चाललाय आता निघून आणि आपल्याला वेगळी शक्ती आली की आपण आता चालतोय. बरोबर. असं झालं. बरोबर. ताई तुम्ही काय सांगाल नर्मदे हर बद्दल, त्या मंत्राबद्दल? नर्मदे हर म्हटलं तर एक नवीन ऊर्जा आपल्याला मिळते. आणि नर्मदे हर म्हणजे नर्म म्हणजे आनंद देणारी अशी ती सुंदरदायी नर्मदा असं तिला संबोधलं जातं. बरोबर. आणि हर म्हणजे शंकराची ती मुलगी म्हणून नर्मदे हर पुढे आहे. तर म्हणजे शंकराची मुलगी म्हणजे भगवान शंकराचं सुद्धा आपल्याला ध्यान होतंय आणि त्यांच्या मुली तिचंही ध्यान होतंय. नर्मदे हर एवढी शक्ती आहे की आपण तिचं नाम जरी घेतलं तरी आपल्याला पार पडता येणारी संकट म्हणा किंवा आपल्याला एक आनंददायक वातावरण तयार होते. बरोबर.